पुढे यावा. बघा वाटो लावलेलो आहे. 250 रुपये वाटो. पुनग्या तुझ्या गैरहजेरीत बघ काय काय केलं निदा. आता म्हणशील कोल्ह्याला द्राक्ष आंबट तसा आता. अरे भारीच वाटे. 50 रुपये. 50 रुपये. घ्या ताई माई. चिंगळा चिंगळा 50 रुपये वाटो. पुष्पाचं वाटो खाया. पुष्पा घेऊ बघ तू. तर मित्रांनो लावणी करता करता इथे एक वेगळाच कार्यक्रम चालू झालेला. हे बघ भाऊ. हे बघ. अरे वा पहिल्यांदाच बघतोय मी आधी धावत. पण येतात काय सुनी नदीत ना. नदीचं पाणी इतकं येता. मासू पण हा. खया मासो सगळे फक्त तोंडान चला चला करतस कोण निघत नाही. बाल्डी बाई आहे हो. तो बोललो बाल्डी घेऊन ये. नको बाल्डी आधी नको. येऊन दे त्यांना. बाल्डी नको. अरे हे बघ झुंड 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 झुंड. इधर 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 इधर. घर आहे ते काम कसे एकच क्लिक करला तर पळ कर. धर धर धर. मी काही कुसा पुणगेकडची लावणी ही लक्षातच राहण्यासारखी आहे. बघा पंकज भाऊजी किती काम करतात. तुम्हाला दिसत नाहीत व्हिडिओत. आता तुम्हाला खास दाखवतो आहे. पंकज भाऊजी आणि नाना या दोघांमुळे शेती होते. नाहीतर याच्यावर शेती होते. म्हणून त्यांची जोडी जमते बघा बरोबर. जोडीने काम करतात बरोबर. आणि ही यांची जोडी. आम्ही तुम्ही पाशार झाला तसे उडे निवडी मारी घेऊन. दोरी बांध. बाबू जोर आण तू. बाबू जोर आण नाही तर चिंगुळ आमका पण ना. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या खुऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. बऱ्याच दिवसांनी म्हणजे मी बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. आज लावणीचा शेवटचा दिवस आहे आणि ती पण पूनमची लावणी आहे. पूनमच्या लावणीचा शेवटचा दिवस आहे. बाकी आमच्या घराकडची लावणी वगैरे सगळं करून झालं आहे. नानांची पण झाली आहे आणि बाकी सगळ्यांचीच झाली आहे. आता फक्त पूनमची राहिली आणि तोही आजचा शेवटचा दिवस आहे. बापूचं तिकडे नांगरणी चालू आहे आणि आज पंकज भाऊजी पण आहेत आणि इतर मंडळी पण आहेत. हे बघा नाना पण आहेत. तर चला मित्रांनो आता जाऊया तिथे आणि बघूया काय धमाल चालू आहे ती. अरे सॅल्यूट. अरे मला वाटलं पुनग्या की काय. पुनग्या तकडे आहे. पुष्पा पण हा. तर मित्रांनो हे पूनमचे इथे 6 कोपरे आहेत. त्यातले
3 कालच लावून झाले आहेत. हा एक आता चौथा, हा एक 5वा आणि हा एक 6वा. हे 2 झाले की घरी. तर मित्रांनो, लावणी करता करता इथे एक वेगळाच कार्यक्रम चालू झालेला. आतापर्यंत बऱ्याच यूट्यूब चॅनलवर तुम्ही मळ्यातले मासे बघितलेले असतील आमच्या चॅनलशिवाय, कारण की आमच्यात इथे कधी असे मासे मळ्यात सापडलेलेच नव्हते. चढणीचे मासे जे काय चढायचे ते आम्ही दाखवतो, पण आता तुम्हाला मळ्यातले काय मासे असतात ते दाखवतो. बाबलो आणि पंकज भाऊजी सगळे लावणी सोडून इलेले आहेत. आईला दाखवा दाखवा. उलमी कशी करे होय. हे बघ भाऊ, हे बघ. अरे वा, पहिल्यांदाच बघतोय मी आधी, म्हणून ते व्हिडिओत भाऊजी बोलत होते तकडे मळ्यात मजा असता. धावत टोपीत जमा केलं की. अरे वा, एवढी हत कल होती रे. बाल्टी भरलीशी वाटता. भारीच काम झालं या. किती पकडलंय ती दाखव दाखव. मोठी आहे. अशी नाही ही बघायची, अशी ना मोठी मोठी. पण येतात काय सुनी नदीत ना. नदीचं पाणी इतकं येता. मासू पण हा. मग ते मळ्यातले मासे म्हणतात ते असेच येतात. ते बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलंय मी. तबक एक. मासो खया मासो. मगे काय गावनं. हा ह्याच्यात असणार. चला पिशी भरली. चला नांगरणारे येतले बरोबर. बादली आहे ती, बादली वगैरे ती आमच्याकडे. हो ह्याच्यात मग पिशी आहे. तुर काय टोपी हा. टोपीची वाट लावलं असते. टोपीची वाट लागली नाही तर काय. चला चला. अशा प्रकारे आता आम्ही. तू चला चला म्हणतो परत मागे फिरत असतो. छानच काम झालं. सगळे फक्त तोंडान चला चला करतोस, कोण निघत नाही. बादली नेली होय रे भाऊजीने आता नेलेली. तू थांबणार थांब. काय हयो हयो गावक लागली काय बालडीत काय भरताच काय आज.
मोठा तयार केला. अरे रे रे. रे गेला तर गावात नाही. बाल्डी बाई आहे हो. येऊन दे आधी. तो बोललो बाल्डी घेऊन ये. नांगूचा हो. नको बाल्डी आधी नको येऊन दे त्यांना बाल्डी नको. मग जाऊया मग जाऊया. ओके. या पुरा झाल्यावर जाऊ. नंतर कल्टी मारशील हा तू. नाही नाही या आता लय काम रावला नाही भाऊ. भैया भैया तो का बापलो अजून तकडे निवडता जा. यावा आगे जाऊन दे ती भाऊ बाटली दिल्याशिवाय येणार नाहीत ती बाटली देवा नाही ते चालवणार नाही. चलो आता बाल्टी घेऊन जाऊया. श्या रापो काय बाल्टी देत नव्हते. पंकज बोललो बाल्टी बिल्डी घेऊन जाऊ नको ती येणार इथली नाही होत तू आहेत थांब. मग तो बैल हो. पंकज भाऊजी आले हा. दाखवल्या कोणी तू अरे हे बघ हय झुंड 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 झुंड. इधर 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 बघा घर आहे ते काम तसे याकी याकच क्लिक कर नाही तर पळत नाही. आता आता याकी मासा पण भेटलाय बघा. एक लाईन पकडा बघा. दोन दोन एकदम खरे खेळाडू उडवून मागे राहिलेले आहेत. बाकी सगळे गेले पशार झाले. हुशार माणूस काही काही कधी काय करतो. नाना तिकडून शिव्या घालतात. काय हो नाना फक्त मी येऊ काय विचार करतो. तो जीव लागत नाही. होय येतोस काय हो इले हे हत सगळ्यांका पकडूची. हे बघ इले नाही नाही म्हणता. पण काय पुणग्याचीच लावणी म्हटल्यावर म्हणून तर राहिला. हा ह्या बघ धर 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 मी काही कुसा पुणगेकडची लावणी ही लक्षातच राहण्यासारखी आहे. हे काय हे सगळे मासे की काय रे पाणी आहे ते चलतात ते चिंगळाची चलतात ती केवढी बघ ती. बरेचसे मासे बिसे मारायला गेले. अरे मोठोच होतो. पकड पकड योगो योगो हय गेलो काही काही गेलो रे तो मासो. मग अरे केवढं बघ. अरे तब चिंगूळ. हा कोण तुझं ऐकत नाही होय मोठ्यान. बघा पंकज भाऊजी किती काम करतात तुम्हाला दिसत नाहीत व्हिडिओत. आता तुम्हाला खास दाखवतो आहे. पंकज भाऊजी आणि नाना या दोघांमुळे शेती होते. नाहीतर याच्यावर शेती टी शर्ट वर ना उपट सोंड आहे. दोन आधारस्तंभ. हा आधारस्तंभ आहेत ते सगळ्या शेतीचे. ते दोन आधारस्तंभ आहेत म्हणून त्यांची जोडी जमते बघा बरोबर. जोडीने काम करतात बरोबर. आणि ही यांची जोडी.
शहाणे माणूस लागतो आता तर जमणार नाही. आणि हे सगळ्यात मोठं चिंगूळ हे बघ. अरे हात तू आण. याच्यात आमचं काम एक नंबर आहे. नाही नाही म्हणता बरीच जमली. बारीक धरलं. माझ्या लावण्याची वाट लागली. भगवान लागले म्हणून सांगणार. चल आता. आता बाहेर पडताना दिसती बघितली. हे बघ दमले ते काम करून करून. तर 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 चल मौने. इलेला बराचसा रंग. चला चला म्हणान पण बाय तुम्ही चलतच नाही आज. सगळी फुल वा. बाटली वर झाली. कामच. आज वार काय हा? आज गुरुवार मग. बाटली सगळी बावडे सोडू पाहिजे. सोडू पाहिजे. आम्ही तुम्ही पाशार झाला तसे उडे निवडी मारी घेऊन. हे तुझ्यासाठी ठेवले नाही आता काय शिल्लक. काय गावणार. आम्ही ते ठेवतो तिथं मौन आणि आपलं 200 रुपये वाटतो. हे आता दाखव. आता बरोबर दिसत. वा हा रे 200 रुपये तर वाटोय हो. 200 जास्तच अधिकच हा. 200 वाल्यान पुढे यावा. बादली हवी ना पण. खता म्हणू काकी गप तकडे काढतात ती काढ नाही आपली सर्वता ती काय बोलत नाही. स्वीट घे नाही त्याची जाते ना पण काय जाऊची आता काय जात. अरे 200च वाटो झालो 200च. पुणग्या रवत नाही तकडे. आता कळाला. हा भावाची जाऊ का निवडू. हा कळाला. हो वर खाली होता जीव देतो. आता ही चिंगळा बघितल्यावर मला अरे चा माझं कोपरो हा म्हणून नाही तर मी येईल असतं. तर मित्रांनो ही पूनमची शेती असल्या कारणाने पूनमला तिथे थांबावंच लागतंय आणि त्यामुळे बाबल्याचं साधलेलं आहे. आणि अशा प्रकारे आमचा लावणीचा एपिसोड मळ्यातल्या चिंगळांवर संपलेला आहे. अरे काम पुरा आता काय नाही. भांडी घेऊन पाणी उपसा होय तशीच काढली. आता काय नाही तू का काय म्हणत तरी गावात चालली. बघा वाटो लावलेलो आहे. 250 रुपये वाटो. पुणग्या तुझ्या गैरहजेरीत बघ काय काय केलं निदा. आता म्हणशील कोल्ह्याला द्राक्ष आंबट तसा आता. वाटे घालूची दोन वाटे घालूची. ती आधीची खयत आधीची होती ती. दोघ जण ते बादली आणि टोपलं म्हणजे पंकजन जमव म्हणून तो गप्पा म्हणून पुणग्या गप्पा काय नाही या. तो वाटे काढल्यान पंकज तो मगाशी कोणाक नको झालेले सगळ्यांका. हा अरे भारीच वाटे. 50 रुपये. चिंगळा चिंगळा 50 रुपये वाटो. हे पुष्पाचं वाटो का या. पुष्पा घेऊ बघ तू.
ही चिंगळालाही भाग असतो. हो हा मगाची काय केला? मग ताच मगाची काय ती लंपास केलेली बाबाजीनी बाजू मगाचे जे वाटे नाही काढलास ते 400 रुपयाची झाली 50 रुपये वाटतो नाही करायचं चिंगळ करा. हे खर्च हे तुका घेऊन जा यादीच ठेव बाजूकडे झाली वाटे एकत्र केल्याने वाटतं सगळे तो बघ बारको चार देऊ खाली मी लावू मग देऊये बरोबर पुणग्याचं कोपरा काय डोरेमॉन डोरेमॉन कोण दोरी बांध बाबू जोर आण तू बाबू जोर आण नाही तर चिंगुळ आमका पण ना लावा लावा कबर जवळ निवडून हा कोण कोण हात लावूया घोडी धरू चिंगळा ह्या बघ चिंगूळ ह्या चिंगूळच्या म्हणजे होडी गेले सगळे सकाळचे चिंगळावाले गेले झाले समाप्त झाली चिंगळ्यांचा कार्यक्रम आणि अशा प्रकारे आमच्या लावणीचा पण कार्यक्रम समाप्त झालेला आहे म्हणजे पुणग्याच्या लावणीचं पुणग्यान बघा पिशीवर चिंगळा जमा केल्यानं आणि अशा प्रकारे रखरखत्या उन्हात पावसान पण हजेरी दाखवलं ना सांग नाही गेले उद्या चिंगळा घेऊन येतात म्हणून अरे वाटणी चालू आहे इथे काय रे डायरेक्ट टाकतो तर मित्रांनो पुणग्यांच्या लावणीचा हा व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो खाली कमेंट करून सांगा लावणी तर कमीच झाली बाकी आमची टाइमपास जाम झालो लावणीच्या व्यतिरिक्त व्हिडिओ आमचा जाम झालो हय अजून बघा अजून वाटणी संपत नाही हय वाटणीचा कार्यक्रम आहे हो बघा अजून चालूच आहे तर आता याची रेसिपी कधी येत पुणग्यान घेतल्या ना थोडीशी तर बघूया कधी दाखवतात ती पुणग्या वेळ नाही तर मित्रांनो इथेच थांबूया भेटूया पुढच्या बघा तोपर्यंत बाय बाय शेवट झालो तुझ्या लावणीचं माझ्यामुळे मी येऊन केलं शेवट